कफ सिरप प्यायल्याने मुलांचा मृत्यू झाल्याचं प्रकरण या प्रकरणी आता जनहित याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे। तपास सीबीआयकडे हस्तांतरित करण्याची मागणी होतीये। विषारी कफ सिरपमुळे एकूण 22 मुलांचा मृत्यू झालाय। मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येतेय। कफ सिरप बळींची संख्या आता 22 वर पोहोचली आहे। औषध उत्पादक कंपनीचा मालक अटकेत आहे। कंपनीचा कारखानाही आता सील करण्यात आलेला आहे। कफ सिरपच्या दुष्परिणामाने मृत्यू होणाऱ्या मुलांची संख्या वाढतच आहे। या प्रकरणातील बळींची संख्या आता 22 वर पोहोचली आहे। आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या सोबत जोडलेले आहेत। भाग्यश्री, आपण पाहतोय कफ सिरप बळींची संख्या आता वाढताना पाहायला मिळते। महाराष्ट्रात सुद्धा या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन आता या ठिकाणी सतर्क झालेलं पाहायला मिळतंय। नक्कीच या संदर्भात आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे आणि ही जनहित याचिका सुनावणी जी आहे ही पार पडताना पाहायला मिळणार आहे। कारण मध्य प्रदेशात जवळपास 22 मुलांचा यामुळे मृत्यू झाला होता। कोल्ड्रिफ्ट नावाचं हे औषध होतं ज्यामध्ये एक रासायनिक घटक जो होता तो त्यामध्ये मिसळण्यात आलेला होता आणि यामुळे लहान मुलांच्या किडण्यांवर थेट परिणाम होत होता। त्यांना डायलिसिसवर जावं लागत होतं आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू होत होता। अशी जवळपास 22 प्रकरणं समोर आली। त्यामुळे हा निष्काळजीपणा आहे, कंपनी जी औषध बनवते त्या कंपनीचा हा निष्काळजीपणा आहे असं म्हणत जनहित याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे सुप्रीम कोर्टात। आज याच्यावर सुनावणी आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये याचिकेमध्ये जी मागणी केलेली आहे ती अशी आहे की सीबीआयकडे या सगळ्या गोष्टींची चौकशी सीबीआयने करावी अशी मागणी आहे। त्यामुळे आता नेमकं या याचिकेवर सुप्रीम कोर्टाकडनं काय निर्णय येतो हे बघणं महत्त्वाचं आहे आणि या सगळ्याचा निर्णय आल्यानंतर सीबीआय कशा पद्धतीने तपास करते हे बघणं देखील महत्त्वाचं आहे। आपण जर बघितलं तर कालपासून विना डॉक्टर प्रिस्क्रिप्शन असलेल्या जवळपास 88 औषध विक्रेत्यांवर महाराष्ट्र राज्य औषध आणि अन्न विभागाने कारवाई देखील केलेली आहे। त्याचप्रमाणे एक नंबर देखील जारी केलेला आहे। मात्र हा नंबर अद्यापही सुरू नसल्याचं समोर येत आहे। पण असं असलं तरी एकंदरीतच जर बघितलं तर सगळीचकडनं सतर्कता बाळगली जाते आणि कोणत्याही परिस्थितीत लहान मुलांच्या किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या जीवाला धोका उत्पन्न होईल अशा पद्धतीची औषधं विक्री करू नका अशा पद्धतीच्या सूचना देखील सर्वच राज्यात करण्यात आलेल्या आहेत। मात्र जे 22 लहान मुलं मृत्युमुखी पडले त्यांचं काय असा प्रश्न जो आहे तो निर्माण झाला आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टात आज ही सुनावणी पार पडते आणि सीबीआयने या प्रकरणात चौकशी करावी अशी मागणी या याचिकेद्वारे केली जाते। नीलम जी, नक्कीच धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।